शुक्रारा गोंयांत तय पुजा आणि हरतालिका पूजन जाले। ह्या दिसाचे खाशेलेपण म्हळ्यार महादेव गौरीची पूजा। ह्या दिसा घरातली सवाशीण बायलां घोवाच्या दीर्घायुष आणि बऱ्या भाग्या खातीर उपास करतात। आयज गोंयच्या वेगवेगळ्या वाठारांत हरतालिका पूजन उत्साहात मनयले। नानाविध पत्राणि समर्पयामि। चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे तृतीय दिवशी जे आपण हरितालिका व्रत करतो त्याच्यासाठीची जी मला माहिती असलेली थोडीशी माहिती मी तुम्हाला देणार आहे। तर या दिवशी काय करायचं, सकाळी आंघोळ करून आपण ज्या ठिकाणी गौरीचं पूजन करणार तिथं चांगलं सारवून सुरून चांगलं स्वच्छ जागा करायची। तिथं चौरंग मांडायचा, चौरंगाच्या चारी बाजूला कर्दळीचे खांब उभारायचे, त्या कर्दळीच्या खांबांना चांगली चांगली फुलं लावायची, म्हणजे एकूण ती जागा चांगली सुशोभित करायची। त्याच्यानंतर त्या चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावर त्या गौरीची स्थापना करायची। पार्वतीनं हे व्रत मुळातच का केलेलं असतं तर शंकर प्राप्तीसाठी केलेलं असतं। तर हिमालयाची जी पुत्री जी हिमगौरी हिने हे व्रत केलेलं आहे पुराण काळात, कारण त्यांना महादेव प्राप्तीसाठी हे खडतर व्रत केलेलं असतं। त्यांनी फक्त ती रुही जे प्रकार असतो त्या 3 वेळा जिभेला लावून ते अख्खा दिवस अगदी निराहार म्हणतात पाणी सुद्धा न घेता त्यांनी हे व्रत केलेलं होतं। आत्ता आपल्याला काय तेवढं झेपत नाही, म्हणून आपण आत्ता फळं शहाळ्याचं पाणी असं पिऊन हे व्रत करायचं असतं। चांगला पती लाभू दे, चांगलं आयुष्यभर त्याची साथ मिळून दे, चांगलं सौभाग्य आपलं टिकू दे, आपली मुलं बाळ चांगली होऊ दे, आपलं घरदार धनधान्यानं भरून जाऊन दे, मुलं शिकून सवरून चांगली होऊ दे, एवढं आपण तिच्याजवळ मागायचं असतं। मग प्रदक्षिणा काढायची, फूल व्हायचं आणि तदनंतर जे आपले पुरोहित येतात त्यांना गंध फूल देऊन त्यांना नमस्कार करून त्यांना योग्य ती आणि आपल्याला झेपेल अशी दक्षिणा द्यायची असते। तदनंतर आपण गौरीला पुन्हा एकदा प्रदक्षिणा काढून ही पूजा दुपारची पूजा संपवतो। सुवासिक ती आणून तिला वाहायची, कथा करायची, आरत्या म्हणायच्या आणि रात्र जागवायची, असा प्रकार आहे। गौरी तुझा कैलासा आम्ही जातो घरवासा असं म्हणून तिला हलवून म्हणजे तिची उत्तर पूजा समाप्त झाली। नंतर तिला सुहासिनीने नेऊन पाण्यात चुकवावे जन्म मरणाचे देवी हतारिके सुखी पार्वती अंबिके आरती वाढीते ज्ञानदीप कविके देवी हतारिके गौरी कुवरा चंदनाची उडली कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा ऋण सती पुरे चरणी नागर्या जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव लंबोदर पीतांबर कलेवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटवाय सदना। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।